नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्व मित्रमैत्रिणींचे खूप खूप स्वागत आहे. आपण आज पाहणार आहोत कांदापातीची कुरकुरीत अशी भजी. तुम्ही बघू शकता किती छान झालेली आहेत. तेलकट पण जास्त होत नाहीत आणि खाण्यासाठी तर खूप चटपटीत होतात ते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कांदापातीची भजी बनवण्यासाठी मी एक जुडी पात ही छोट्या आकारामध्ये अगदी बारीक बारीक अशी कट करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. या पातीमध्ये मी 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या या अगदी ओबडधोबड ठेचून घेतलेल्या आहेत. 8 ते 9 हिरवी मिरची आहे बारीक कट करून घेतलेली, हे यात टाकून घ्यायचं आहे. 1 छोटा चमचा धने पावडर पण टाकून घेत आहे. 1 छोटा चमचा जिरे, 1 छोटा चमचा लाल मिरची पावडर पण टाकून घेत आहे. 1/2 चमचा हळदी पावडर, 1 चमचा ओवा आहे हे हातावर मी छान त्याला क्रश करून टाकणार आहे. नेहमी कुठल्याही भज्यांमध्ये ओवा टाकते वेळेस नेहमी हातावर अगदी क्रश करून चोळून टाकला पाहिजे. आणि यात हे चवीप्रमाणे मीठ टाकणार आहे. आता हे सर्व साहित्य मी या पातीमध्ये मिक्स करून घेणार आहे. मी हाताच्या साह्याने मिक्स करते कारण पातीला सर्व बाजूने घेतलेलं साहित्य लागेल आणि यामुळे सर्व पातीची चव ही खूप छान लागेल. कारण पात ही स्वच्छ धुवून घेतल्यामुळे त्यात पाण्याचं प्रमाण हे आहेच. पात कोवळी आहे त्यामुळे पाणी खूप असतं पातीमध्ये, म्हणून आपल्याला वरतून अगोदर पाणी न टाकता या पातीच्या ओलेपणामध्येच आपल्याला पीठ टाकून भिजवून घ्यायचं आहे. आणि पिठाचं प्रमाण कमी जास्त आपण आपल्या हिशोबाने घ्यायचं. ते पातीच्या ओलसरपणामध्ये आपलं पीठ हे असं भिजलेलं आहे. अगदी थोडंसं पाण्याचा शिंतोडा देऊन याला भिजून घेत, अगदी थोडंसं टाकायचं, जास्त टाकायचं नाही कारण जास्त पाणी झालं तर पीठ पातळ होईल. आपलं हे भज्याचं पीठ हे आता छान रेडी झालेलं आहे. आपण लगेचच भजे तळून घेऊ. हे भजे खाण्यासाठी खूप टेस्टी होतात, कुरकुरीत होतात, चवीला पण खूप छान लागतात. जेव्हा आपल्याला हिरव्या भाज्या भरपूर भेटतात त्यावेळेस असं नवनवीन काहीतरी करून खाण्यासाठी खूप छान वाटतं, म्हणून आपण नेहमी असे भजे किंवा काही ना काहीतरी नवीन पदार्थ बनवून खाण्याचा प्रयत्न करायचा. इथे मी गॅसवर एक कढई ठेवून तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल आता छान गरम झालेलं आहे. आपण आता हे छोटे भजे असे सोडून घ्यायचे. भजे अगदी छोटे सोडायचे, जास्त सोडायचे. मोठे जाडवाले सोडले तर आतमध्ये कच्चे राहण्याची शक्यता असते, म्हणून अगदी छोटे भजे सोडून घ्यायचे. म्हणजे छोटे टाकले तर ते लवकर तळतात. पण या पद्धतीने आपण हे भजे आलटून पालटून छान खरपूस उसर तळून घ्यायचे. हे पा आपले भजे हे छान तळून झालेले आहेत, अगदी खरपूस रंगावर हे तळून झालेत. हे मी आता काढून घेणार आहे. हे खाण्यासाठी खूप चविष्ट भजे होतात, गरमागरम खायला मजा येते. तुम्ही पण नक्की अशा पद्धतीचे भजे टकीन ट्राय करा. याचप्रमाणे मी दुसरा घणा पण भजे आता टाकून घेत आहे. या भज्याच्या पिठामध्ये मी कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ काहीही टाकलेलं नाही, तरीही भजे खूप कुरकुरीत होतात. कशी वाटली तुम्हाला माझी भज्याची रेसिपी? व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. थँक्यू.